Vietnam, tôi làm luôn. Quần cẩn vô. Dễ đào tao có được. सर्वांचे इच्छा घडी करून मला सगळे केले समजे कुटुंबात स्वतःचे लोक रेल्वेच्या तारखेत पर्याय करायचे काम त्याच्या मनासारखे करते गेले तेव्हा ती पावन कृपे ज्यांना ज्यांना तो प्रसंगात करतो त्याला सगळं तुम्ही पावले असे तुझी कृपादृष्टी कर दीर्घ आयुष्यावरती वर्षाचा बोल कर कल्याण कर यश द्या नमस्कार